मैं इस्लामुद्दीन खान और आप देख रहे हैं प्रहार टाइम्स। महाराष्ट्र के ठाणे जिले में पुलिस ने 3 आरोपियों को गिरफ्तार किया है और इनके पास से 25,000 रुपए मूल्य के नकली नोट बरामद किए हैं। कल्याण क्षेत्र के महात्मा फुले चौक पुलिस थाने के कुछ पुलिसकर्मी मंगलवार की रात को गश्त कर रहे थे और तभी इन्हें सूचना मिली कि कुछ लोग बस स्टैंड के पास पहुँच कर नकली नोट किसी को देने वाले हैं और पुलिस भी मौके पर पहुंचकर वहां जाल बिछाई और 3 लोगों को गिरफ्तार किया गया। इनके पास से 50 रुपये, 100 रुपये और 200 रुपये के नकली नोट बरामद किए गए हैं जिनकी कुल अंकित कीमत 25,000 रुपये बताई जा रही है। पुलिस ने बताया कि तीनों आरोपियों के नाम रजनीश कुमार चौधरी, हर्षद खान और अर्जुन कुशवाहा, ये कल्याण के कुलसेवाड़ी इलाके के रहने वाले हैं। आरोपियों के विरुद्ध मामला दर्ज कर लिया गया है और गिरफ्तारी भी इनकी हो गई। कल्याण एएसपी उमेश माने पाटिल ने इस मामले में पूरी जानकारी दी है, आपको सुनाते हैं। याच्यामध्ये दिनांक 3/5/2022 याच्यामध्ये एसटी स्टँडवर आम्हाला गोपनीय बातमीद्वाराद्वारे माहिती मिळालेली होती की अशा बनावट नोटा बाजारात आणल्या जात आहेत। त्याच्या अनुषंगाने सापळा रचून आमच्या महात्मा फुले पोलीस स्टेशनच्या DB टीमनं त्या ठिकाणी सापळा रचून कारवाई करून सदर व्यक्तींना अटक केलेली होती। त्याच्यामध्ये आरोपी नामे रजनीश कुमार चौधरी, वयवर्षी 19, राहणार कोळशेवाडी कल्याणपूर्व। आरोपी क्रमांक 2 अर्शद खान, वयवर्षी 19, अर्जुन राधेश्याम कुशवा, वयवर्षी 19, हे सर्व राहणारे कोळशेवाडी कल्याणपूर्वीमधील आहेत, हे झोपडपट्टीमध्ये राहणारे आहेत। त्यांच्याकडून 200 रुपये, 500 रुपये, 100 रुपये आणि 50 रुपये किमतीच्या बनावट भारतीय चलनातील नोटा 25,000 रुपये किमतीच्या त्या ठिकाणी जप्त केलेल्या होत्या। त्याशिवाय इतरही मुद्देमाल त्या ठिकाणी जप्त केलेला आहे। त्याशिवाय आज देखील त्या ठिकाणी 14,000 रुपये किमतीच्या बनावट नोटा जप्त केलेल्या आहेत। ह्याच्यामध्ये सहभागी आरोपी च्याकडून त्याचं प्रिंटर, त्याच्यासाठी लागणारं शाई आणि इतर सर्व साहित्य देखील त्या ठिकाणी जप्त करण्यात आलेलं आहे। याचा पुढील तपास सुरू आहे। अजून देखील त्यांनी बाजारात किती बनावट चलनी नोटा आणलेल्या आहेत याच्याविषयी तपास सुरू आहे, तो पुढे तपासामध्ये निष्पन्न होईल। सर, यांचं वय किती आहे आणि कशा पद्धतीने हे प्रिंट करायचे प्रिंटरमध्ये, आणि जो प्रिंट करायचा तो त्याचं बॅकग्राऊंड? याच्यामध्ये जवळजवळ यांचं सर्वसाधारण वय 19 वर्ष आहे। 19 वर्षाच्या आसपासचं त्यांचं वय आहे। हा व्यक्ती ऑलरेडी जो मुख्य आरोपी आहे तो ऑलरेडी एका अकाउंटिंगचं काम करायचं, त्याला याच्याबाबत साधारण पूर्वकल्पना होती आणि ते त्याच्यासाठी लागणारं जे प्रिंटर असेल, त्याची शाई असेल, त्याला कोणत्या प्रमाणात वापरण्याची त्याला कला असल्यामुळं तो मुख्य आरोपी याच्यामधील आहे। इतर आरोपी त्यांना सहकार्य करत होते। सदरचे त्यांच्याकडं विचारपूस आमच्या तपासामध्ये जवळजवळ गेल्या 3 महिन्यापासून हा प्रकार सुरू आहे असं आमच्या तपासामध्ये निष्पन्न झालेलं आहे।